ओम नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परिगतपादुकाभ्यो आचार्य श्रीश्वर पादुकाभ्यो नमः अस्मिन् कलशे गंगावायामि कलशे गंगावायामि गंधपुष्पं नमर्पयामि ओम चरणं पवित्रं शतं पुराणेन पुराणे तेन पवित्रेण शुद्धेन भूतामतिपामानरादिन्दरेमान् लोकस्य द्वारमर्चिवत् पवित्रं ज्योतिष्मरुद्धाजमानमहस्वतमृतस्य धारा बहुधा दोहमाने चरणन्नो लोके सुदितां ददातु नमो रुद्रेजा ओम शांति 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 ओम या फलिनीर्या अफला अपुष्पाया च पुष्पिणीः बृहस्पति प्रदोदास्तनो मञ्जन्तो हवसः ओम यस्वरोषं यदा लोकदिराय वर्तयन्नां भगवन्स्य गोगाहो गावोरुहरा मुयते समर्पयामि ओम ब्राह्मणो दुर्गमासे भावराजन्यकदा गुरुरदैवैय पदां गुरुरवयः सुदेवदाभ्यो नमः दीपं समर्पयामि ओम चन्द्रमामनो जागृतो सूर्यो जाता आदिन्द्रश्च प्राणाद्वायो जाता परत्रजप्राङ्गतिं शर्कराखण्डकाध्याननिधिक्षीरप्रदानिता नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नैवेद्यादि पुरुषस्थापित नैवेद्यं निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्य प्रार्थनार्थे पानीयं समर्पयामि ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा मध्य प्रार्थनार्थे पानीयं समर्पयामि उत्तराभोजनं समर्पयामि हस्तप्रसादं समर्पयामि मुखप्रसादं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि मुखवासार्थे पूगफलताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भस्ववर्तदाग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं जापसेवान् तस्मै देवाय हविषा विधेम हिरण्यगर्भगर्भस्थं देवमेयं विभावसोः अनायं भवन्ति दस्यादर्शनामितौ यैवयं तस्यामादादिकं तदप्रजाविषकृत्यं संतत्यै सन्धीयते प्रजया वशुर्य एवं वेदा ब्रह्मा
अमुञ्च लोकमिदमुच सर्वं तन्नो नक्षत्रमभिस्विजित्य श्रियं तथा स्वरणीयमानम् अहेवस्य मन्त्रमेवोपाय यमृषयत्रैविकाविदुः यदर्कामा यजोगोणे साहित्रे रमता तथा कर्पूरगौरं करुणावतारं समुदारसारं भवानी सहितं नमामि कुबेराय वैश्वरणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भौर्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेयं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयो समन्तवर्यायी स्यात् सार्वभौमस्सार्वजहान्तारापरार्थात् पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकराजिते तदाप्ये जगतो विहितो मृतः परिवेक्षारो मरुत्तस्यापजनगृहे आर्यक्षदकमामप्ये विश्वे देवाः सः सदैहि तुमका बोला सगळ्या बोला उल्लख आणि स्वामी महाराज ते कदाचित थोड्या कबूल नसतले म्हणता तो प्रकारात उल्लेख करपाची जरूरत आसा पूण पहिले त्या स्वामी महाराज तुमका खबर आसा सारस्वत आयल्याक सेटल जाले ते शेतकरी आशिल्ले सुरुवातीक माझे व्यवसाय झाला तो शेतकरी पाहिजे आणि गोवंदाजी आणि काय दिसले गोवंदाजी ही इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी आशिल्ली पोट भरपाचे काय दिसले आमकां स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटी जाय म्हणून ताणें देवळां आणि कम्युनिटी प्रमाणेचे झगडे असतात वाद विवाद असतात डिफरंट ओपिनियन असतात ते कोण सॉर्ट करतालो आता जसे लोअर कोर्ट हायर कोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आसा तसे त्याय वेळा आशिल्ले आणि ते कशें आशिल्ले ही साधारण झगडी जाल्ली ती धर्माधिकारी करताली तो सेटल करतालो हाय लेवलाची शंकराचार्य आणि ताजे वयर सुप्रीम कोर्ट म्हणजे पठाजी आता ही मठ परंपरा केन्ना कशी आयली ती तुमकां सांग आमच्या हिंदुस्थानात आर्याची संस्कृती वैदिक संस्कृती आशिल्ली आणि जेन्ना बुद्ध आणि जैन आयले ताणी हिंदुस्थानात वैदिक संस्कृती कंप्लीट समूळ नाश केलो जशें पुर्तुगेज येना बरोबर गोंयांत कितलेशे क्रिश्चन जाले म्हणजे एक तालुक्यांत एक वचून हिंदू नाशिल्लो बार्देश तालुक्यांत उद्देश म्हणजे कितें हिंदुस्थानात मठ परंपरा खंयच्याच हाताना नाशिल्ली ती ताणी स्थापन केली सारस्वत देवस्वामींनी स्थापन केली आणि तांच्या मठाचे 76 आता जस्टिस म्हणली ते पण कोर्ट नाशिल्ल्यान तांच्याकडे वताले पूण तांच्याकडे खंयचो उद्देश वतालो फक्त आता जो रिलिजनाक जेन्ना केन्ना प्रॉब्लेम जाता किंवा पयलीं प्रॉब्लेम आसता ते रिलिजनाचे ते पळय ते तांचे कडेन आणि हाले तुम्ही पळयतले कौटुंबिक जे पळय आशिल्ले तंटे ते कोणाकडे वताले फॅमिली डॉक्टराकडे आमच्या ल्हानपणांत बसून खंयच्या घरांत बेमार जाले कोणाकडे वताले धाता पुरस्तात् जमुना झाला चक्र प्रविद्वान् प्रतिशर्चरस्रः तमेवं विद्वान् अमृतय भवते सान्यः पन्थायनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्मदेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्नाम् देहरागं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या
त्या देवाच्याकडे पोहोचण्याचं काम सातत्यानं पुढे आणि कोणत्याही एका देवस्थानचं कार्य किंवा देवस्थानचं भक्तगण देतात ते एक पुरोहित त्यांना कसा सांभाळतो ह्याच्यावरती अवलंबून असतं. खरं म्हणजे पुरोहित हा देवस्थान त्या प्रशासन आणि प्रशासनाला जवळून असलेले सगळा सभोवतीचा जो परिसर जो आहे तो त्याच्याचमुळे आज पवित्र होतोय. आणि अशा वेळी या दोन पुरोहितांचा आज सन्मान होतो आहे. मला वाटतं मी पहिल्यांदा त्याच्या पुरोहितांच्या सन्मान स्वरूप उपस्थित लावण्याची संधी त्यांचं कल्याण करण्यासाठी एक मोलाचा वाटा उभारतो. आणि ते म्हणजे जो प्रत्येक भक्तगण जो देवळात येतो तो काहीतरी फंडामेंटली 4 आण्याचं नाणं घेऊन आपल्या मनातलं काहीतरी देवाकडे लागतं. आणि असं करत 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 एक लहानशी गोष्ट त्याच्या तुमच्या समोर मांडतोय. एक दाम्पत्य होतं आणि दाम्पत्य अत्यंत गरीब कुटुंबात जन्माला दिवसाचं काम जर केलं तर रात्री त्यांची चूल पेटवायची. अशा वेळेला प्रत्येक ठिकाणी त्यांचा जो नवरा होता तो कामाला जाण्यापूर्वी एका पानपट्टीच्या दुकानामध्ये सगळी पानपट्टी घ्यायचा आणि ते 2 रुपये घ्यायचे. उरलेले 1 रुपये 75 पैसे पानपट्टीचा मोल होता आणि उरलेले 25 पैसे द्यायचे. त्याच्या शेजारी एक भिकारी बसलेला असतो त्याच्या ताटात तो जात होता. आणि असं करता करता जवळजवळ 35-40 वर्ष झाली. आणि एक दिवस ह्याच दाम्पत्यावर म्हणजे त्याची बायको जी होती तिच्यावर एक प्रसंग झाला. त्याला कॅन्सर झाला आणि हा कॅन्सर ट्रीटमेंट करण्यासाठी किती पैसे मोजावे लागतात हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जवळजवळ 15 दिवस झाले सातत्याने देणारा कामगार आणि आपल्या सातत्याने मिळणारा 4 आणे किंवा 25 पैशाचं दोन आज कशासाठी आला नाही म्हणून तो परत तो भिकारी त्या आपल्या कामगाराची विचारपूस करण्यासाठी लागला. आणि त्याला असं समजलं की कुठेतरी आमचा जो कामगार जो आहे त्याच्या बायकोला आजार झालेला आहे. त्यावेळी तो वाकावर बसला होता. त्याने डॉक्टरकडे विचारपूस केली. त्याने सांगितलं की अमुक पैसे झालंच तर त्याच्यावर ट्रीटमेंट करू शकतो. पण तो सरळ गेला आणि त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये त्याने तब्बल 1 लाख रुपये डेपॉझिट केलं आणि त्या बायकोचा उपचार करण्यासाठी त्याने त्या कामगाराला मदत केली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जवळजवळ 35 वर्ष 40 वर्ष 4 आणि एकूण तो 1 लाख रुपये होत नाही. त्या भिकाऱ्याला सुद्धा या समाजाची जाणीव असते. ज्या कामगाराने ज्या माणसाने मोठ्या मनानं मोठ्या हृदयानं आपल्याला काहीतरी दिवसांदिवसाचा जो खर्च आहे त्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे आणि त्याची आज माझी त्यांना गरज आहे. अशा वेळेला मी त्यांना पोचतो त्यांना सन्मान करणं त्याच्यासाठी काहीतरी देणं हे आपलं प्रथम कार्य आहे. आणि कोणत्या माणसावर कधी असा प्रसंग येणार किंवा पैशासाठी काहीतरी अडणार असं कधीही. कारण एक माणूस कितीही श्रीमंत जर असतो तर आजारामुळे तो तेवढाच गरीब असतो आणि त्या गरिबीच्या वेळी जो माणूस पाहतो तो खराच देव असतो. आणि म्हणूनच मी सदैव म्हणेन की हा जो भिकारी होत्या त्या त्यासाठी खरा देव ठरलेला असतो. कारण त्याने एक 4 आणे जे साठवून ठेवले होते तसंच भक्तगण या देवामध्ये येतात. आणि मी आवर्जून संबंध देवस्थानचे जे अध्यक्ष आहे देवस्थानचे प्रशासन जे आहे त्यांना मी आवर्जून या व्यासपीठावरून मी आवाहन करेन की आरोग्य आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान भरपूर देवस्थानात येत आहे. थोडासा या समाजा अवतीभोवती जे शिक्षण आणि आरोग्य जे आहे त्यासाठी सुद्धा या देवस्थानाने हातभार लावावा एवढंच मी नमनाची विनंती करून आणि मला या ठिकाणी सन्मान सोहळ्याच्या कृतज्ञ त्याबद्दल मनापासून त्यांचं ऋणी असा त्यांच्या कार्याने मनापासून कौतुक करतात. एक गोष्टीचे माझा सदित विश्वास तुमच्या प्रत्येक मनुष्य जन्मात येत असताना देव त्याला काम देतात, एक जबाबदारी देतात आणि ती जबाबदारी देत असताना ती जबाबदारी ती दिलेली व्यक्ती तितकेपर्यंत तिथल्या मनापासून त्या जबाबदारी पार पाडतात किंवा ती जबाबदारी करतात.
हेजेर सगळे शेवटी मनशाचे मूल्यांकन जाल्लें आसता, शेवटी एसेसमेंट जाल्लो आसता. आज जेन्ना देव जन्माक मनशाक घालता आनी जेन्ना एक जबाबदारी दिता, प्रत्येक मनशाक जेन्ना जबाबदारी दिता, आमी मंत्री किंवा राजकारणी आमचे श्रीपाद भाऊ आसा, गोविंद गावडे आसा, आमकां एक जबाबदारी दिल्ली आसा मंत्री म्हणून काम करपाची, समाज सेवा करपाची. तशेंच ह्या देवस्थानान सुद्दां पुरोहितपण करपाची जबाबदारी ही आज हांगा सत्कार मुर्तीचेर देवान दिल्ली आसा. ह्या देवळान ह्या देवस्थानान हांगा आमी शिपाई पळयता जो युनिफॉर्म घालून आसा, ताका ती जबाबदारी दिल्ली आसा. हांगा ह्या देवस्थानचे कमिटीन काम करपी जे लोक आसा तांकांय वेगवेगळी जबाबदारी दिल्ली आसा. काही लोकांक शिक्षकांची जबाबदारी दिल्ली आसा, शिक्षक म्हणून डॉक्टर म्हणून जबाबदारी दिल्ली आसा, इंजिनियर्स म्हणून जबाबदारी दिल्ली आसता. आनी हे सगळें करता आसतना ही जी व्यक्ती आपल्याक दिल्ली जबाबदारी न्याय दिता, मनात पासून तळमळीन काम करता, तीच व्यक्ती खऱ्या अर्थान नांवाक येता, तीच खऱ्या अर्थान सक्सेस जाता. आणि म्हाका दिसता अशातलेच एक प्रकार आज ह्या देवस्थानान, ह्या देवळान श्रीदेवीची सेवा करपी आमचे रामा भट सावयकर जे आयज हांगा आमी तांचो सन्मान केलो, ते म्हाका दिसता देवीनूच तांकां हांगा आपली सेवा करपाक एक संदी दिली. आनी आयज तेंची सेवेचेर खूश आसा म्हणून देवीन आयज कमिटीक एक संदी दिली आसा, तेंच्या मनान घातलेलें आसा की ह्या व्यक्तीचो तुमी सन्मान करपाक जाय, कारण देवी खूश जाल्ली आसा अशें म्हाका दिसता. आमी अनुभव सगळ्यांनी घेतलो आसतलो. आमी सगळे हांगा देवळान येवपी, परत परत देवळान येवपी. म्हाका याद जाता हांव खास करून ज्या वेळार पासून इलेक्शनाक रावपाक सुरवात केली तेन्ना पासून म्हाजो ह्या देवस्थानाकडे चड संबंध. प्रत्येक गोष्टीक हांगा येवप, देवीचो आशिर्वाद घेवप, त्या वेळार रामा भट त्याच भावनेन, त्याच श्रद्धेन देवीचो आशिर्वाद करून घेवप हें तेंचें एक कर्तव्य आशिल्लें. हें एका मोठेपण आसा. देवा फुडें येवपी मंत्री आसुवे किंवा एक सादो मनीस आसुवे, त्याच भावनेन, त्याच दृश्टीन ताका पळोवप आनी तशीच ताका त्याच तरेन ताका प्रसाद दिवप हें सुद्दां म्हाका एक अजाप दिसतालें की हांव केन्नाच म्हाजी वळख करून दिनाशिल्लो. एखाद्या वेळार काही कायदेशीर तांत्रीक गोश्टी जे आसा जाल्यार ते जे हेजे पयलीं कमिटीन काम केल्लें आसा, आमचे खूब लोक आसा, एडवोकेट अरुण रायकर सारके देवस्थान कमिटीन काम केल्लें आसा, आमचे भांगी आसा पयलीं काम करते, म्हणजे खुबशे देवस्थान कमिटीन काम करपी जे लोक आसा. म्हाका दिसता ह्या लोकांनी मातसो फुडाकार घेवंक जाय आनी एकदां आयची जी कमिटी आसा ते प्रयत्न करतात ते सगळ्यांनी बसून एक उपाय काडून एक देवस्थानचे आयची देवळाचें काम बंद आसा तें पळोवपाक बरें दिसना, कारण ल्हान ल्हान देवळां बऱ्यापैकी मोठी जाल्लीं आसा, देवस्थानां हें केल्लीं आसा आनी त्या खातीर हो एक प्रश्न जो आसा तो सगळ्यांचो आमचो सामाजीक प्रश्न आनी सगळ्यांचो प्रश्न अशें करून आमी देवळाचो प्रश्न सोडोवपाक प्रयत्न करूं. आमच्या कमिटीक म्हाका दिसता आमी सगळ्यांनी सहकार्य करपाक जाय. या धर्माच्या माळेत गोफण्याचा प्रयत्न केला. मठ मंदिराचे काम निश्चितपणे वापरण्यासारखे असा आणि त्यामुळे अधर्माच्या राज्य असताना सुद्धा मठ हे सांभाळून दवरपाचे काम आणि त्याचबरोबर धर्माचे रक्षण करपाचे काम सुद्धा अशा महान व्यक्तींनी मठाधिपती आणि पुरोहितांनी खूप आम्ही त्याला भारताचे असलेले प्रयत्न झाले आणि असंख्य तऱ्हेतऱ्हेचे छळाचे प्रकार सोसून सुद्धा धर्म आणि आमची संस्कृती बाकी ठेवली आणि म्हणून ज्याने ते निस्वार्थीपणे आत्मीयतेने खरोखरच धर्मात जोडून धरप म्हणजे एक बऱ्या मनशाची निर्मिती करप असे काम आणि त्या मनशाच्या आधाराचे त्या मनशाच्या जोराचे परत एकदा राज्य आणि सुसंस्कृत नागरिक मनीस निर्माण करण्याचे काम या देवांच्या भाषेच्या माध्यमातून करून ठेवलं आणि म्हणूनच तर ज्याने हांगा आपले दोन चार महिन्यात खरोखर मनापासून उद्गतून येतात त्याचे कारण इतकंच की हे समोरासमोर
ताणी त्यांचे जे मागणे त्यांचे जे कितें परोपकार तांची काही शिकवण ही डोळ्यासमोर प्रकट म्हणून तांचे बदलत आसताले आनी अशा पद्दतीचें काम जें आसा ह्या मठ मंदिरांनी सगळ्यांक दवरलेलें आसा. देश आसा राज्य आसा ही जर उरतली तर ह्या संस्कारा विना हे सगळें चलपाक कठीण आसा. ताचें पालन जातलें कर्तव्याचें पालन जातलें. आज आमकां सरकारा कडेन सगळ्यो गोश्टी जाय आसतात परंतु सरकाराचे देश आमकां सगळें दिता. समस्त ग्रामस्थ वर्गास तसेच केंद्रीय मंत्री तसेच राज्यमंत्री आणि आजच्या ह्या दिवशी विशेष म्हणजे वेदो नित्यमधीयतां तदुदितं कर्मसनुष्ठीयतां असं सांगितलेलं आहे. वेद जाणणे परमात्म्यास जाणून घेणे जीवात्मा आणि परमात्मा याचे संबंध काय आणि त्याचबरोबर ती जी सृष्टी ज्या परमात्म्याने आपल्या मायेने निर्माण केलेला आहे की ज्या परमात्म्यास जाणून घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. केवळ मनुष्य म्हणून आपण या पृथ्वी तलावरती जन्माला आलो आणि इतर प्राणी जसं आपल्या आपल्या प्रारब्धानुसार जीवन जगत आहे तसंच आपणही तसंच जगावं का असाच विचार करून जर आपण जगू लागलो तर प्राण्यांमध्ये आणि माणसामध्ये काहीच फरक नाही. परंतु ज्या बुद्धीचा वापर विशेष म्हणजे आपला वर्ण की जो वर्ण आहे त्या वर्णाश्रम धर्माचं पालन करील स्वतः बरोबर इतरांचंही सदैव कल्याण व्हावं, इतरांनाही भक्तिपूर्वक होऊन श्रीदेवी शांतादुर्गा कुमार सेवेकरण ह्या मातेची निस्वार्थ भावनेने भक्तिपूर्वक सेवा करावी. म्हणताना जीवनामध्ये आपण आपलं कर्तव्य की ज्या कर्तव्याबद्दल वेदमूर्ती श्री रामाभट सावयकर त्यांचे सुपुत्र कालिदास सावयकर वेदमूर्ती कालिदास सावयकर यांनी विचार सांगितले. त्याचबरोबर माननीय राज्यमंत्री यांनी सुद्धा विचार सांगितले, इतरांनी विचार सांगितले. म्हणताना कर्तव्य हे मुख्य आहे. परंतु ते कर्तव्य करत असताना सुद्धा कुठलीही स्वार्थ भावना न ठेवता मनपूर्वक होऊन जर ते कर्तव्य जर त्या कर्तव्याला अनुसरून आपण जर चाललो तर निश्चितच परमात्मा हा सर्वव्यापी सर्वांतर्यामी आहे की ज्याला सर्व काही कळत असतं. म्हणताना आपण जर योग्य रीतीने कर्तव्याचं पालन करीत जर आपण भगवत अर्पण बुद्धीने जर सेवा जर केली तर निश्चितच तो परमात्मा अनुग्रह करतो आणि आपण मनात नसताना सुद्धा योग्य त्या वेळेला तो सन्मान म्हणा तो सुद्धा तो परमात्मा ह्या प्रसाद रूपाने तो देत असतो म्हणून सांगण्याचा विचार. तसा आजच्या या दिवशी हा सन्मान कार्यक्रम हा ठेवलेला आहे. विशेष प्रेरणा दिल्या कारणाने आजच्या या दिवशी आम्ही येथे येऊन पोहोचलो. आम्हाला भक्तिपूर्वक स्वागत केले. तसेच गुरुपीठास शास्त्रोक्त पाद्यपूजाची सेवा तुम्ही सर्वांनी जी केलेली आहे ती पाहून आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. म्हणताना आम्ही देवीचरणी प्रार्थना करतो की प्रत्येकाला आपलं आपलं कर्तव्य आहे त्या कर्तव्याचा विसर न पडता त्या कर्तव्य पार पडीत देवतेची भक्ती उपासना आराधना
ही करण्याची सुद्धा निस्वार्थ भावनेने देवतेची उपासना आराधना करण्याची शक्तिगती प्रेरणा त्या देवतेने द्यावी म्हणून आम्ही प्रार्थना करतो.